Happy Kids. वाइल्ड ॲनिमल्स, जंगली प्राणी. लॉयन, लॉयनला मराठीमध्ये म्हणतात सिंह. टायगर, टायगरला मराठीमध्ये म्हणतात वाघ. लेपर्ड, लेपर्डला मराठीमध्ये म्हणतात बिबट्या. फॉक्स, फॉक्सला मराठीमध्ये म्हणतात कोल्हा. झेब्रा, झेब्राला मराठीमध्ये म्हणतात झेब्रा. जिराफ, जिराफला मराठीमध्ये म्हणतात जिराफ. डिअर, डिअरला मराठीमध्ये म्हणतात हरिण. गोरिल्ला, गोरिल्लाला मराठीमध्ये म्हणतात मानवी वानर. एलिफंट, एलिफंटला मराठीमध्ये म्हणतात हत्ती. मंकी, मंकीला मराठीमध्ये म्हणतात माकड. पॅन्डा, पॅन्डाला मराठीमध्ये म्हणतात पांडा. हिप्पोपोटमस, हिप्पोपोटमसला मराठीमध्ये म्हणतात पानघोडा. बेअर, बेअरला मराठीमध्ये म्हणतात अस्वल. रेनडियर, रेनडिअरला मराठीमध्ये म्हणतात बाराशिंगा.
रॅबिट. रॅबिटला मराठीमध्ये म्हणतात ससा. Thank you for watching. Don't forget to subscribe our channel.